तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। भरगच्च सभागृह, व्यासपीठावर महाविकास आघाडीच्या नेत्यांची मांदी आहे। अशा भारावून टाकणाऱ्या वातावरणात ठाकरे गटाचे नेते संदेश पारकर यांचा वाढदिवस दणक्यात साजरा करण्यात आला। केक कापून हा वाढदिवस साजरा करण्यात आला। व्यासपीठावर खासदार विनायक राऊत, आमदार भास्कर जाधव, वैभव नाईक, ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, सतीश सावंत, अतुल रावराणे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख आदी उपस्थित होते। यावेळी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला। पाहूया कसा झाला हा वाढदिवस। ज्यांनी म्हणून माझ्या जीवनामध्ये पहिलं पाऊल टाकण्याकरता आपलं वोट दिलं त्यांचा आठवण करणं याला वाढदिवस म्हणतात। आणि तो वाढदिवस साजरा करण्याचं काम आज संदेश पारकर करत आहे। कुणी मला पहिलं वोट टाकायला, मग माझ्या आयुष्यामध्ये चालण्याकरता माझ्या आई वडिलांनी पहिलं वोट दिलं असेल। मोठं झाल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये पुढे जाण्याकरता मला शिक्षकांनी दुसरं वोट दिलं असेल। एकदा शिकल्यानंतर नोकरी धंदा व्यवसाय करता अनेकांनी मदत केली म्हणून त्यांनी कुणीतरी मला वोट दिलं असेल। राजकारणामध्ये माझ्या महत्वाकांक्षा पूर्ण व्हाव्या, माझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण व्हाव्या म्हणून कुणीतरी मला वोट हाताला धरून दिला असेल। या सगळ्यांची आठवण करणं आणि त्याला वाढदिवस म्हणतात। आयुष्यातले गेलेले दिवस जरी कमी होत असले तरी गेलेल्या दिवसामध्ये ज्यांनी म्हणून आपल्याला मदत केली त्यांचे या ठिकाणी ऋण व्यक्त करणं, त्यांच्या उपकार व्यक्त मानणं आणि त्याचबरोबर आपल्या आयुष्यातल्या पुढच्या वाटचालीकरता म्हणून तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छा आणि ज्येष्ठांचे आशीर्वाद मिळावे याकरता म्हणून वाढदिवस साजरे केले जातात। आणि तशा प्रकारचा संदेश पारकरांचा आता वाढदिवस आहे। मी सुरुवातीला संदेश पारकर तुम्हाला मनापासून सांगेन की सगळ्यांच्या आमच्या तुमच्या पाठीमागे सदिच्छा आहेत। उर्वरित आयुष्य तुमचं अतिशय उत्तम जावं, ठणठणीत जावं, निरोगी जावं आणि तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण व्हाव्या अशा प्रकारच्या तुम्हाला मी सदिच्छा आमच्या वतीनं देतो आणि उद्धव साहेबांच्या वतीनं देखील तुम्हाला शुभेच्छा देतो। उद्धव साहेबांच्या वतीनं का राऊत साहेबांनी मला उद्धव साहेबांना निरोप सांगितला, उद्धव साहेबांनी मला फोन केला, दुधवाडकर साहेबांनी मला फोन केला, वैभव नाईकांनी फोन केला की तुम्ही कणकवली विधानसभा मतदारसंघ आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घ्यायला या। आणि मी यांना 15 तारीख दिली आणि 15 तारखेनंतर मला उद्धव साहेबांचा फोन आला। उद्धव साहेब म्हणाले भास्करराव तुम्ही 15 तारखेला जाणार आहात, त्याच्याऐवजी तुम्ही 14 तारखेला जा। 14 तारखेला का जावं मला काही कळलं नाही, पण नंतर उद्धव साहेब हसत बोलले आपल्या एका लढवय्या सहकार्याचा वाढदिवस आहे आणि म्हणून उद्धव साहेबांकडून तुम्हाला देखील मी या ठिकाणी शुभेच्छा सती संपूर्ण घेतलं की नाही शुभेच्छा व्यासपीठावर भाऊन आजच्या दिवशी तर हातच कमाले। आणि म्हणून गेल्या 2.5 वर्षामध्ये उद्धवजींच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस सरकार होतं त्या सरकारमध्ये जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक महत्त्वाचे निर्णय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये झाले। एक खासदार साहेबांनी त्याचा पाठपुरावा केला, अंतर वैभव नाईक असतील, भास्करराव असतील। खरं या जिल्ह्याला एक मेडिकल कॉलेज त्या ठिकाणी मिळालं। टोकते बांधवामध्ये जे शेतकरी होते त्यांना जवळजवळ
कोटी रुपये मिळाले. अनेक म्हणजे चिपीचं विमानतळ याचा सुद्धा शुभारंभ त्या निमित्तानं झाला. नॅशनल हायवेचं चौपदरीकरण झालं. अशा अनेक विकासाची कामं ही शिवसेनेच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून आज ही केलेली कामं याचा संवाद जिल्ह्याच्या जनतेशी झाला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण जनतेला विश्वास दिला पाहिजे. तुम्ही परिवर्तन करा, तुम्ही बदल करा आणि ही संधी आम्हाला द्या. आम्ही नक्की त्या ठिकाणी तुमच्या विश्वासात पात्र राहू. आणि म्हणून मी जास्त वेळ न घेता मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो. तुम्ही ज्या पद्धतीने हा वाढदिवस यशस्वी करण्याकरता, हा वाढदिवस एक उत्सव होण्याकरता, एक वाढदिवस सोहळा होण्याकरता ज्या पद्धतीनं मेहनत घेता आणि सुंदर पद्धतीने हा कार्यक्रम याचं नियोजन या ठिकाणी करता. खरं तर कोरोनाच्या काळामध्ये आपण अनेक संकटामध्ये होतो. त्या काळामध्ये सुद्धा माझ्या महिला बचत गटाच्या भगिनींनी अतिशय सुंदर पद्धतीनं काम या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे जीवावर बेतलेल्या परिस्थितीमध्ये सुद्धा लोकांना चांगली सेवा देणं, त्यांचं आरोग्य त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने टिकवणं याच्यासाठीचा केलेला प्रयत्न हा सुद्धा तितकाच चांगला होता. आणि म्हणून या ठिकाणी आज हा सन्मान आणि गौरव त्या ठिकाणी होतो. सगळ्याच क्षेत्रातल्या त्या परिस्थितीमध्ये सरकारी प्रशासन असेल, महसूलचा विभाग असेल, पोलीस असतील, त्या ठिकाणच्या सगळ्या लोकांनी ही सगळी जबाबदारी त्या काळामध्ये उचलली आणि म्हणून कोरोनासारख्या संकटावर मात करून आज आपण त्या ठिकाणी त्या कोरोनाला त्या ठिकाणी घालून दिलेलं. आणि म्हणून आज माझ्या जिल्ह्यामधल्या जनतेमध्ये क्षमता आहे, कर्तृत्व आहे आणि त्याला जर त्या ठिकाणी योग्य संधी मिळाली तर नक्कीच त्या संधीचं सोनं होईल एवढ्या निमित्तानं सांगतो. सगळ्यांना मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद देतो. तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. जोपर्यंत तुम्ही माझ्या बरोबर आहात प्रामाणिकपणे त्या ठिकाणी तुमची सेवा करण्याचा प्रयत्न मी करेन एवढी ग्वाही देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.